एक आता मस्तपैकी अँजलनं वांग तयार केलेलं आहे, त्याचबरोबर चपाती सुद्धा तयार केलेली आहे. 4 वांगी त्याला या ताटामध्ये काढते. एकदम जबरदस्त वांगी केले आहेत. बघायला तिच्या लेवलला तिने नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हे आहे माझ्यासोबत अँजल. तसं बघायला गेलं हिनं माझ्या सकाळी ही पहाटे 5ला उठलेली आणि माझ्या मागं लागलेले की आपण वांग्याची रेसिपी करायची. तर चालतंय म्हटलं ठीक आहे. ही आज वांग्याची रेसिपी करणार आहे आपण सर्वांनी, बघूया कशी करत्या. एकदम जबरदस्त करणार आहे, तुम्ही निश्चित व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अँजल काय सांगणार, काय करणार आहे आज आपण? हा म्हणजे भरलं वांग करणार आहे. तर एकंदरीत मित्रांनो आपण व्हिडिओ एक जबरदस्त असेल. कसं होणार आहे वांग सांग? चांगलं वांग, छान वांग होणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी बघा बरं का. चला व्हिडिओ बघूया. व्हिडिओ चालू होतोय आता. हा अंजल बघा. नमस्कार मंडळी, आहे अंजल. अंजल आता वांग्याची भरलं वांग करणार आहे ना अंजल? देठ तोडणार आहे. देठ तोडून काढणार का त्याचं? ती पलीकडे आहे. पायांदा राहा, पायांदा राहा. हा हा बर बर. सलपाटा पूर्ण काढायचा. तू जरा वेगळ्या पद्धतीने बनवते का? बर बर, बनवा बनवा. बर हा हा बर बर. परत कट करणार का? अरे बापरे, हे भारी कट करते का? वांग खाणार कोण आहे? सगळी खाणार होय. बर बर बर. किती माणसाचं आहे? किती माणसाचं जेवण करते? 4 माणसांना बघ. हा बरोबर, 4 वांगे म्हणजे 4 माणसं. हा सोलपट काढणार. पायान जाम तर. हा हे राहिलं. असं तुटी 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 त्या विवरांना कळतंय की लहान मुलगी आहे बनवत्या. हा एक नंबर, एक नंबर. वा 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 वा. काप बघू कसं कापलंय, कळू दे की मंडळासनी. विवरांना कळायला पाहिजे कसं कापलंय, बघू दे. हा अरे बापरे, आता ह्यात काय करायचंय कापून? बर बर. अरे बापरे, शेवटचं राहिलं ना. घ्या शेवटचं. कोण कोण खाणार आहे वांग बाळा? हा हा हा. आणि कोथिंबीर का? बर. आता काय काय करणार आहे सांग जरा तू. पुढं काय प्रोसेस करणार आहेस, कसं करणार आहे? हा एकत्र करणार का? बर करा. एकत्र मिक्स करून घ्या. बर. हा मग चणचणतंय कोणाला? एकत्र करा, तेल घालून एकत्र करा व्यवस्थित. तुझी रेसिपी बघून सगळी माणसं खुश होणार आहे. ती म्हणणार एवढी छोटी मुलगी कशी काय करत्या.
हा हा हात धुवा. चॅनल काढायचा बरं का मोठे झाले तू जरा. हा ऋतूला बघण्यासाठी आता लय लोक गोळा व्हायला लागलेले आहेत. तर तू सांग नक्की काय काय आता कसं भरतेस. बर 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 बराबर हार्ड जाते. पनीर रेसिपी आपण करू. बर पुढं बर दाबा दाबा. घरात 4च माणसं आहेत ना तुमच्या. फक्त 4. बर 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 बर. बघायला आलेली एवढी माणसं आहे ती तुला चाहते वर्ग फॅन्स साठी काय आहे का नाही तुझ्या. तूच का केलेला का मम्मीने केलेला द्यायचा नाश्ता. तूच करणार आहेस नाश्ता. कशाच करणार आहेस. अरे बापरे. उपीट उद्या करू. उपीट आपण उपीट उद्या करू. तिनं एकदम प्रॉपर भरलेला आहे बघा. 3 वांगे भरून झालेले आहेत. 4थं वांग भरायला घेतले. जरा हिला थोडा वेळ लागतोय. आता माणसं वाढली की आपण अर्धे अर्धे करायचे. प्रत्येकाला अर्धा अर्धा द्यायचं. बर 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 हो की गरम करायला ठेवले. हात धुणार का. हात धुवा. गुड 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 गुड. पहा मंडळी एकदम जबरदस्त करत आहे. आता वांगी ठेवत आहे. वांगी फेकून द्यायची. हा एक नंबर. बर ठेवा. काय करणार आता इथनं पुढं. आता खरं वांग्याला मूड येणार आहे. आता चपात्या करायच्या चाललेल्या आहेत. तिकडे वांगे शिजते अर्ध्या तासाच्या कालावधीत. बर चपाती प्रॉपर म्हणजे एकदम गोल होणार का कशी पण होणार. चौकोनी. इकडे काय आहे. अरे बापरे चपात्या सुद्धा क्वालिटी करते की राव तू. हा कुणी शिकवल्या तुला चपात्या एवढ्या चांगल्या कराय. अरे बापरे. अरे बापरे काय कशा चांगल्या. मोठ्या मुलीला सुद्धा येणार नाही असं तू करते की ग.
बर बर बर. बघ किती मस्त चपाती बनवलेली आहे ना. अरे बाप रे. चपातीकडे पण बघा. बर बर घ्या घ्या. आता मस्तपैकी एंजलनं वांग तयार केलेलं आहे. त्याचबरोबर चपात्या सुद्धा तिने तयार केलेल्या आहेत. 4 वांगी ती आता या ताटामध्ये काढते. एकदम जबरदस्त वांगी केलेली आहेत. बघायला गेलं तर तिच्या लेवलला तिने एकदम जबरदस्त म्हणजे ह्या चपात्या आता बघा एखाद्या मोठ्या मुलीला सुद्धा जमणार नाहीत अशा केलेल्या आहेत. आणि ही तिने स्वतः लाटलेत. आम्ही थोडी हेल्प केली. मात्र हे सगळं तिने स्वतः केलेलं आहे. तर 2 वांगी ती घेऊन कुठे चालले अंजली घेऊन? अरे बापरे. जाऊ दे की चला. बाबासने दिलेली आहे आता हिनं. अरे वा छान छान केलंय. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.